जमलेल्या माझ्या सर्व मराठी बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, गाडी देताना थोडासा डुलका लागला, इथेच उठलो. दिवसभर इतकं ते सगळं थकून जायला होतं ना. संध्याकाळच्या सभा आणि सकाळचे ते टेलिव्हिजन चॅनलचे इंटरव्ह्यू आणि वर्तमानपत्रांचे इंटरव्ह्यू, पकपाक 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 दिवसभर सरतेच चालू असतं. आणि आता घरातनं निघालो, त्या बांद्र्याच्या ब्रिजवरती ट्रॅफिक बघितला, म्हटलं झालं बोंबला. आणि त्याच्यात पाऊस सुरू झाला, इथं पडला का पाऊस? पडून गेला. मी म्हटलं आता परत जर म्हटलं सभेच्या वेळेला पाऊस पडला, कारण मी निघताना बघितलं जरा थोडंसं आभाळ भरलेलं. मला कळेल जब्बा लेंगा घालू की नको घालू, म्हणजे काहीतरी घालायचं होतं पण म्हटलं जब्बा लेंगा घालू की नको घालू. म्हटलं त्याला पाऊस पडला की आमची मंद गेली. मागच्या वेळेला पण 2009 पण असाच प्रचार चालू असताना पाऊस, पाऊस येऊ न येऊ काही होऊ दे, मागच्या पाऊस पडत असताना. मागच्या वेळेला मी 3 सभा पावसामध्ये घेतल्या, उभा राहून पावसामध्ये उभा राहून घेतल्या. तुम्ही कधी घेतल्या तर लक्षात ठेवा, पावसात उभं राहून सभा घ्या, माईकला हात लावू नका. आपल्याला काय माहीत पाण्यामुळे काय काय होईल ते. या सगळ्या आता सगळं अख्खं शहर तुडवत तुडवत आलो, काय विचका करून ठेवला या शहरांचा. आता मला इथपर्यंत आमचे पोलीस घेऊन आले ट्रॅफिकचे, म्हणून पोहोचू शकलो, नाही तर काय आत्ता तिकडे हायवेला. हे काय आजचं नाही या रोजचंच आहे. कोणाचं लक्ष नाही, काही नाही काही नाही, बस नुसती शहरं वाढतायत पसरतायत. आणि आमच्या नेत्यांना कोणाला काही तिकडे देणं घेणंच नाही, निवडणुका लढवत आहेत. निवडणुकीच्या तोंडावरती येऊन वाटेल ते आश्वासनं देतील, बोलतील, सगळं करतील. मजाक करून ठेवला सगळा मजाक अख्ख्या महाराष्ट्राचा. आणि त्याच्यात एक काही काही जे नेते आहेत, हे यायला काल ते त्या आठवलेचं भाषण ऐकलं, कमाल साला हिंदी. आता मी लोकसभेमध्ये आबरूच काढत असणार महाराष्ट्राची. मे बेडू गुडी नाही मारताय, बेडू गुडी को मै मारने का बेडू गुडी. करेगा मेरी जो नकल होगा उसका टक्कल, तिच्या आईला हे जन्माला आलं बेअक्कल. ती घराडी दाढी वाढून काय कल रंगीबेरंगी कपडे घालते आणि हे म्हणे दलित समाजाचे नेते म्हणे. हे सगळे पुढारी पाहिल्यावर आमच्या बाबासाहेबांना काय वाटत असेल, हे कोणाच्या हातात दिले, काय चालू आहे. आणि या सगळ्या या आघाड्या आणि युत्यांचा सगळा विचका झाल्यावरती मुंबईच्या सभेमध्ये उद्धवने काय सांगितलं, रामदास आठवले या मी तुम्हाला उपमुख्यमंत्री करतो. काय साला महाराष्ट्रच झालं असतं, होणार नव्हते तो भाग वेगळाच. पण काहीही चालू आहे सगळं, सध्या महाराष्ट्रामध्ये काहीही चालू आहे, कोणी काही बोलतंय काही चालू आहे.
जनतेशी काही देणं घेणं नाही, बस आपल्या मनाला वाटेल तसं आपले फुटत आहेत. या शहरांचं काय होणार, या महाराष्ट्राचं काय होणार, काही नाही. युती आणि आघाड्या एकमेकांना रोज सकाळी उठले की शिव्या घालतायत. पण या सगळ्या शिव्यांमध्ये तुमचा विचार नाही कुठे, का महाराष्ट्राचा बाबा महाराष्ट्राला भविष्य काय, महाराष्ट्राला भवितव्य काय, महाराष्ट्राला पुढे कुठे न्यायचं आहे, ही महाराष्ट्रातल्या शहरांचं काय करायचंय, काही नाही. रोज आपली या आमच्या शहरांची लोकसंख्या वाढते, विचका सगळ्या शहरांचा होतोय, राहणं कठीण होऊन बसलंय, झोपडपट्ट्या एका बाजूला सगळीकडे वाढतायत. वाढतायत कसल्या, वाढवतायत. अख्खा महाराष्ट्र नुसता त्या बिल्डरांच्या आणि कंत्राटदारांच्या हातामध्ये दिलेला आहे. खऱ्या अर्थाने बिल्डर आणि कंत्राटदारच महाराष्ट्र चालवत आहेत आणि आमचे पुढारीवरती बसून फक्त टक्के मोजत आहेत आणि टक्के घेत आहेत आणि खानदानं वाढवत आहेत त्यांची कुटुंबियांना पोसण्यासाठी. कुठे जगातली शहरं आणि कुठे आमची शहरं. आज मुंबई घ्या, मी त्या दिवशी नागपूरला होतो, त्याचाही त्याचा विचका, त्या दिवशी त्या औरंगाबादला होतो, त्याचाही विचका. ट्रॅफिक नावाची काही गोष्टच राहिली नाही, काही शिस्त राहिलेली नाही आहे. कुठचीही गाडी कुठूनही येते, कुठची स्कूटर कुठूनही येते. चला स्कूटर आणि सायकली सोडल्या नाही तर मध्ये एक डुक्कर येतं, डुक्कर गेली की गाय येते. ही काही शहरं झाली, काही शहरांना आकार नाही, उकार नाही. कोणाला वाटेल तशी या इमारती फक्त उभ्या करायच्या. छोट्या छोट्या घरामध्ये आमची लोक राहणार आणि त्याच्यामध्ये बघा ती कबुतराची खुराडी बांधतायत. घरं कसली बांधतायत, आणि महाराष्ट्रामध्ये ह्या सगळ्या झोपडपट्ट्या वाढवण्याचं षडयंत्र सुरू आहे. कशासाठी झोपड्या वाढवायच्या आहेत, झोपडपट्टी वासियांसाठी नाही तर त्या जागा घ्यायच्या, तिथे झोपड्या टाकायच्या, त्याच्यानंतर ती एसआरएमध्ये आणायची, झोपडपट्टी पुनर्वसन योजनेमध्ये जागा आणायची, त्या झोपड्या काढायच्या, तिकडे इमारती बांधायच्या, तुम्हाला त्या इमारती पण त्या खोट्या बांधायच्या, त्या तुम्हाला विकायच्या, त्या झोपडपट्टीवाल्यांना दुसरीकडे द्यायचं, तिकडे वसवायचं. वसा. आणि हे वसवण्यासाठी म्हणून परप्रांतातनं माणसं आणली जातात. मी तुम्हाला सांगतो, एके दिवशी बांद्र्याला माझे एक मित्र मला घेऊन गेले आणि त्यांनी मला सांगितलं, ही गोष्ट असेल साधारणपणे 97 साली गोष्ट असेल. ही आत्ता जेवढी जागा आहे याच्याहून अजून मोठी जागा असेल. आणि त्यांनी मला एके दिवशी तिकडे नेलं आणि मला सांगितलं की त्याला मनोहर जोशी मुख्यमंत्री असताना त्यांनी मला सांगितलं की इथे मनोहर जोशींना सांगा आणि इथे मोठी एक स्पोर्ट्स अकॅडमी उभी राहील या जागेवरती. रिकामं होतं सगळं. मी सांगितलं त्यांना, बाबा म्हटलं इथे काहीतरी एखादी स्पोर्ट्स अकॅडमी वगैरे म्हटलं उभी राहील, म्हटलं चांगली जागा आहे तिथे. मी बाबानं तुम्हाला सांगतो याच्यावरती विश्वास ठेवा. जवळपास दोन आठवड्याच्या आत बदा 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 गाड्यांमधनं माणसं आणून झोपडपट्टी बसवून टाकली तिकडे. त्याच्याही तक्रारी करून झाल्या, पुढे काय नाही. ढिम्म एकेकाळची म्हणे आशिया खंडातली सगळ्यात मोठी म्हणे झोपडपट्टी धारावी, ती आता एवढी एवढीशी झाली, बाकीच्याच वाढल्यात. बरं, वाढलेल्या झोपडपट्ट्यांमध्ये आमचा मराठी टक्का किती अल्पसा, सगळे बाहेरचे वाढलेत. बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स मधली तिथे ज्या झोपड्या गेल्या तिकडे एक एक झोपडी एक एक कोटी रुपयाला गेली, एक एक कोटी रुपयाला. बरं, तो झोपडपट्टीवाला 1 कोटी दिल्या त्याआधी पाठवून तिकडे उत्तर प्रदेशमध्ये, परत हा नवी झोपडी बांधायला मोकळा. हे सगळं षडयंत्र तुमच्या आमच्या मुंबईवरती येत आहे.
तुमच्या आमच्या ठाण्यावरती येते, पुण्यावरती येते, नाशिकवरती येते, नागपूरवरती येते, औरंगाबाद या सगळ्या महाराष्ट्रावरती हे सगळं आणतायत. बाहेरच्यांचे टक्के वाढवतायत, बाहेरच्यांचे टक्के. आणि तुम्हाला अल्पमतामध्ये घेऊन जायचंय सगळ्यांना. हे अत्यंत पद्धतशीर सगळं अख्खं रचलं जात आहे, अत्यंत पद्धतशीरपणे ह्या सगळ्या गोष्टी रचल्या जात आहेत. आणि कालांतराने पुढे भविष्यामध्ये मग तुम्हाला सांगायचं, महाराष्ट्रातल्या आमच्या मराठी माणसांना सांगायचं, आहात किती, उरलायत किती, तुम्ही संबंध काय तुमचा या शहरांशी, कोण तुम्ही, पूर्वी एकेकाळी होतात मालक, आता नाही तुमचा काही संबंध, कारण आमचा इतरांचा टक्का जास्ती वाढला आहे. हे सगळं टक्क्यावरती सगळं सुरू आहे, टक्क्यावरती. मी गेले 2-3 दिवस जो मी काही तुम्हाला वाटत असेल बाबा राज ठाकरे नरेंद्र मोदींवरती बोलतो, हो बोलतो, ज्या गोष्टी मला योग्य वाटतात तिथे योग्य बोलणार, ज्या चुकीच्या वाटतात त्या नक्की हाणून पाडणार, मग समोर कोणी असू देत, समोर कोणी असू देत. या महाराष्ट्रावरती येणारी ही कुची षडयंत्र, त्या सगळ्या गोष्टींचा मी विरोध करणार म्हणजे करणार. मराठी माणसाच्या मुळाशी आणि महाराष्ट्राच्या अंगावरती येणारं कुठचंही संकट असेल पहिला धावेल राज ठाकरे. हो, लोकसभेच्या वेळेला मी सांगितलं या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी झाले पाहिजेत, आजही माझं तेच मत आहे. की त्या निळ्या फेट्यापेक्षा मनमोहन सिंग होते नाही का ते, मला कळायचं ना रोज निळा फेटा कसा धुतात की नाही धुत, काय करतात, कधी लाल घातला कधी पिवळा घातला, रोज निळा. आणि तो सगळा भ्रष्ट काँग्रेसचा कारभार. त्याच्यानंतर मी ज्यावेळेला गुजरातमध्ये गेलो, ज्या प्रकारचं त्याची, ज्या प्रकारे ते गुजरात हाताळत होते, अजून प्रगती व्हायची त्यांची गुजरातची, पण ज्या प्रकारे ते गुजरातकडे स्वतः बघत होते, त्याच्यावर मला असं वाटलं, एक तर तो भ्रष्टाचार न करणारा माणूस, मी म्हटलं अशा प्रकारचा माणूस या देशाचा पंतप्रधान झाला पाहिजे, हे बोलणारा या देशातला पहिला माणूस मी, बाकीचे नंतर. त्यांच्याही पक्षाला माहीत नव्हतं, मुख्यमंत्री होते इथपर्यंत ठीक होत, पण आज तुम्ही या देशाचे पंतप्रधान झाल्यानंतर देखील तुमचं जर परत लक्ष हे गुजरातकडेच असेल तर ते आम्हाला मान्य होणार नाही, अजिबात मान्य होणार नाही. तुम्हाला ढोकळा प्रिय असेल, आम्हाला बटाटावडा प्रिय आहे. साध्या गोष्टी आहेत, आमचे पंतप्रधान परदेशामध्ये जातात, अमेरिकेमध्ये जातात, अमेरिकेमध्ये राष्ट्राध्यक्ष त्यांचं स्वागत करतात, केम छो प्राईम मिनिस्टर. भारताचे पंतप्रधान आहेत का, गुजरातचे पंतप्रधान आहेत. या देशाच्या कोणीही पंतप्रधान होऊ देत, अहो साधी गोष्ट, महात्मा गांधी, वल्लभभाई पटेल. आम्हाला नाही कधी वाटले की महात्मा गांधी हे गुजराती आहेत, महात्मा गांधी किंवा वल्लभभाई पटेल हे गुजराती आहेत, आम्हाला नाही कधी वाटले. सुभाषचंद्र बोस हे बंगाली आहेत, आमच्या मनात नाही आहेत, ते आमच्या देशाचे नेते आहेत. एवढंच कशाला पंडित जवाहरलाल नेहरू घ्या, इंदिरा गांधी घ्या जे पंतप्रधान झाले, एवढंच काय अटल बिहारी वाजपेयी घ्या. आम्हाला नाही कधी वाटलं कुठच्या प्रांताचे आहेत ते, आम्हाला नेहमी असं वाटलं आमच्या देशाचे आहेत ते. मग आज पंतप्रधान झाल्यावरती नरेंद्र मोदींकडे पाहण्याचा दृष्टिकोन अजून आमचा का बदलत नाही आहे, अजून त्यांचा पण का नाही बदलत आहे. घार उडते उंच आकाशी, चित्त तिचे पिल्लापाशी, अजून तुम्ही गुजरात गुजरात काय चालू आहे. व्हाईट हाऊसला खाना मिळा दिला तिकडे ओबामांनी, बाहेर मनोरंजनाचा कार्यक्रम काय, गरबा का लेझिम का नाही.
का नाही वाटलं तुम्हाला की बाबा महाराष्ट्रामधल्या सगळ्या गोष्टी तिकडे व्हाईट हाऊसच्या तिकडे लॉनवरती व्हाव्यात? भारताचे पंतप्रधान आहात ना, त्यांनीच नेमलेल्या त्या आनंदीबाई गुजरातच्या मुख्यमंत्री. आत्ता 10 दिवसापूर्वी इकडे येतात आणि सांगतात की महाराष्ट्रातल्या मुंबईतल्या गुजरात तुमच्या उद्योगपतींनो चला गुजरातकडे चला. का? आणि त्यांनी असं म्हटल्यानंतर अजूनपर्यंत मी नरेंद्र मोदींचं त्याच्यावरचं वक्तव्य ऐकलेलं नाही आहे की आनंदीबेन चुकल्या. आज त्यांनी स्टेटमेंट काढले, आज कुठेतरी भाषणामध्ये ते बोललेत की इकडे तिकडे केंद्रामध्ये मी असेपर्यंत महाराष्ट्राचे तुकडे पडू देणार नाही, विदर्भ काय किंवा मुंबई काय. ठीक आहे, बोललात. पण तुमचेच देवेंद्र फडणवीस आज काय परत बोललेत की स्वतंत्र विदर्भ करणं हे भारतीय जनता पक्षाच्या अजेंड्यावरती आहे. तुमचीच माणसं म्हणतायत की विदर्भ स्वतंत्र करायचा आहे. मग का नसेल तुमच्या मनामध्ये मुंबई पण स्वतंत्र करण्याचा डाव? हा जर मला प्रश्न पडला तर यात चुकीचं काय? आणि तुमच्या एकूणच वागणुकीवरनं मला असं दिसतंय बुलेट ट्रेन आणायची आहे ती काय मुंबई आणि अहमदाबाद, मुंबई दिल्ली का नाही, मुंबई चेन्नई का नाही, मुंबई कलकत्ता का नाही, मुंबई अहमदाबाद? आम्हाला कुठे जायचं आहे अहमदाबादला? आम्हाला काय करायचं अहमदाबादला जाऊन? ओळखतं तरी कोण आम्हाला तिकडे? वेगात जाणारी ट्रेन म्हणून आम्ही बघतो, वेगात जाऊन करायचं काय तिकडे? पोचलो हां, आता पुढं बाबा रिटर्न तिकीट दे, परत जायचं आहे मला. पण जपानला तुम्ही गेल्यानंतर जर समजा तुम्हाला बुलेट ट्रेन भारतामध्ये आणावीशी वाटते, ती आणताना तुम्हाला मुंबई अहमदाबादच दिसलं. या असल्या गोष्टींमुळे मला राग आला किंवा राग येतोय. आज तिथे सीमेवरती गोळीबार चालू आहे, तिकडे बॉम्बफेक चालू आहे. आणि आमच्या देशाचे पंतप्रधान इथे महाराष्ट्रामध्ये प्रचार करतायत, त्यांच्या पक्षाचा सभा घेत आहेत. त्यांनी 20 सभा घ्याव्यात, त्याच्या 40 सभा घ्याव्यात, मला काय त्याच्याशी देणे घेणे? देशाचा कारभार कधी बघणार? उद्या प्रत्येक राज्याच्या निवडणुका लागतील, तुम्हीच प्रचार करणार? अर्थात त्यांना प्रचार करावा लागतोय, याचं कारण म्हणजे इथले महाराष्ट्रातले नेते यांना थोबाडच नाहीत. एक तुमच्याकडे उभं आहे ज्याला मतदारसंघ नाही, राहतंय भलतीकडे, उभं भलतीकडे राहतंय. जिथे राहतोय तिकडे काय नाही उभं राहिला? कोणत्या महाराष्ट्रातल्या प्रश्नांबद्दल आवाज उठवला? विरोधी पक्ष नेते होते ना, कुठला आवाज उठवला? पोस्टर बॉय? सगळी नौटंकी. आणि त्या नरेंद्र मोदींना बरोबर कळलं, ते त्यांना माहिती आहे. त्यांनी ज्या वेळेला बीडला सभा घेतली आणि तिकडे सांगितलं ना की आज गोपीनाथ मुंडे हयात असते तर मला महाराष्ट्रात प्रचार सभा घ्यायची वेळच आली नसती, याचा अर्थ यांची लायकी सांगितली त्यांनी की गधड्यांनो तुमच्यासाठी मला प्रचार करायला लागतोय, कारण तुम्हाला थोबाडा उरलेला नाही, महाराष्ट्रातली जनता तुम्हाला बघून मतदान करणार नाही, मलाच परत येऊन तुमच्यासाठी प्रचार करायला लागतोय, हेच त्यांनी सांगितलं तिकडे. लोकसभेला झालं नरेंद्र मोदी, चला परत विधानसभेला नरेंद्र मोदी, 2 वर्षांनी महानगरपालिका येतील, वर्षभरात ग्रामपंचायती लागतील, महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषदा आहेत, बँकांच्या निवडणुका लागतील, सगळीकडे तेच. देश कधी बघणार? या देशामध्ये बदल घडावा, काही चांगल्या वेगळ्या गोष्टी याव्यात, याच्यासाठी म्हणून तुम्ही पंतप्रधान झालात ना, याच्यासाठी म्हणून इतक्या मोठ्या प्रमाणावरती लोक रस्त्यावरती उतरले,
त्यांना ना कुठच्या राजकीय पक्षाचा कोणी त्यांना उमेदवार माहिती ना काही माहिती, बस आम्हाला नरेंद्र मोदींना मतदान करायचं आहे, ते पंतप्रधान झाले पाहिजेत. म्हणून या भारतामधली सगळी जनता रस्त्यावरती उतरली, तुमचं देशाकडे लक्ष नाही, प्रचार करत फिरताय महाराष्ट्रामध्ये. आणि तोही असा बरं करताय तर करताय, कोणासाठी प्रचार करता आहात तुम्ही? या युती आणि आघाड्या तोडल्या या लोकांनी. मी तुम्हाला मी काल मी कुठेतरी बोललो, मला मला आठवत नाही काल बोललो का परवा बोललो, मला आठवत नाही मला. तर याचं सगळं ठरलं होतं आतून. मी तुम्हाला आपल्यापैकी किती जणांना माहिती असतं मला माहिती आहे, पण उमेदवारी एखाद्या पक्षाची ज्यावेळेला उमेदवारी दिली जाते त्यावेळेला पक्षाकडनं ए फॉर्म आणि बी फॉर्म असे दोन फॉर्म दिले जातात, म्हणजे तो पक्षाचा अधिकृत उमेदवार. आता मला सांगा, जर ह्यांची युती आघाडी जर आयत्या वेळेला तुटली होती तर ह्यांना महाराष्ट्रातल्या 288 मतदारसंघामधल्या इतक्या मतदारसंघातल्या उमेदवारांना उमेदवार आले कुठून तुमच्याकडे? पटापटा इतके एबी फॉर्म तुम्ही महाराष्ट्रभर वाटले कसे काय? म्हणजे सगळी तयारी होती, तुम्ही लोकांना मूर्ख बनवत होतात आणि आयत्या वेळेला फक्त 25 तारखेला तुम्ही फाटाफूट फक्त घडवलीत आणि त्याच्यामध्ये तुमच्या सगळ्या तयारीनिशी तुम्ही पुढे गेलात. उगाच लोकांना महाराष्ट्रातल्या जनतेला वाटत होतं होणार की नाही होणार, होणार की नाही होणार, काय होणार, फाटणार की नाही फाटणार, फाटलेलं शिवणार की नाही शिवणार. तुम्हाला बेवकूफ बनवत होते आणि आजही तेच. हे जे भारतीय जनता पक्षवाले सांगतायत ना, आमच्या हातामध्ये द्या बहुमत द्या, कोणाच्या जीवावर बहुमत द्यायचं? अहो यांचे जवळपास 60 उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसमधनं आणलेले आहेत. 60 आयत्या वेळेला काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधनं आणलेले आहेत. म्हणजे उद्या जर समजा यांच्या हातात दिली सत्ता तर पुन्हा बसणार कोण? काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसवाले. चला इथून बी मै चित बी मेरी पट बी मेरा, इथून पण तेच तिथून पण तेच. ज्या पक्षाला स्वतःचे उमेदवार सापडत नाहीत महाराष्ट्रामध्ये ते बहुमताची अपेक्षा करतायत. आणि मग जे 60 उमेदवार उभे आहेत तुमचे काँग्रेस आणि राष्ट्रवादीकडनं आणलेले, आज त्या काँग्रेसवाले आणि राष्ट्रवादीवाल्यांचा प्रचार नरेंद्र मोदी करतायत, त्यांना निवडून द्या म्हणून सांगतात तुम्ही. भाजप कुठे आहे? यांचा पत्ता नाही. आणि युतीतले ते दुसरे, त्यांना सत्तेचा मोह आवरत नाही. राज्यामध्ये युतीच्या लाथा पडल्या तरी केंद्रातलं मंत्रीपद शाबूत ठेवतायत. दोन्ही बाजूनी बोलायचं, दोन्ही बाजूनी बोलायचं. पहिल्यांदा बोलायचं की आम्ही आमच्या मंत्र्याचा राजीनामा द्यायला सांगतो. आज सांगायचं अफजल खानाची स्वारी आली आहे दिल्लीहून. मंत्रीपदाचा निर्णय नरेंद्र मोदींशी घेतल्यावरती आम्ही बोलल्यानंतर आम्ही घेऊ. वा रे वा, एक काय ते ठरवा ना. भारतीय जनता पक्ष तुमच्या जवळ आहे का नाही आहे? जर त्यांनी तुमच्या पाठीत खंजीर खुपसला असं जर तुम्ही म्हणत असाल तर तुमचा मंत्री तिकडे केंद्रामध्ये काय करतोय? मुंबई महानगरपालिकेमध्ये युती का अजूनपर्यंत टिकू नये? पैशाचे व्यवहार ना, का टिकून फक्त इनकमिंग फ्री आहे, आउटगोईंग नाही. ते सगळे पैशाचे व्यवहार, त्या सगळ्या गोष्टी याच्यासाठी मुंबई महानगरपालिकेत तुम्ही युती ठेवणार, केंद्रामध्ये तुमचा मंत्री ठेवणार आणि महाराष्ट्रातल्या जनतेला तुम्ही सांगणार की बघा आमचा अपमान झाला, आमच्या पाठीत खंजीर खुपसला. अरे एक भूमिका घ्या ना. विदेशी म्हटलं ना, हा राज ठाकरे कधी सत्तेसाठी लाचार नाही होणार. माझ्या बाबतीत जर झालं असं लाथ मारून मोकळा झाला असतो या लोकांना. माझ्या बाबतीचं वागले असते ना, हा महाराष्ट्रात उघडा नागडा करून मारले असते ना. वाटेल तसे वागतात. ताकद दाखवतात आज भाजप, भाजप म्हणून ताकद दाखवतात. जे काय नरेंद्र जे मिळालं ते मोदींच्या नावाने मिळालं, यांची काय ताकद? हा महाराष्ट्रामधला भारतीय जनता पक्ष, हा माननीय बाळासाहेबांमुळे मिळाली ह्याला ताकद, त्यांच्यामुळे हा उभा राहिला. आणि हे बेटकुळ्या काढून दाखवतात आज.
आम्हाला 4 पॅक्स आले आणि 6 पॅक्स आले म्हणून. सगळे फंपक लोक ते काँग्रेसवाले आणि राष्ट्रवादीवाले अख्खा वाट लावून टाकली अख्ख्या महाराष्ट्राची. नुसते पैसे खाऊन गब्बर झाले. अजित पवार सारख्या माणसाला त्यांना वाटत कसं परत लोकांसमोर जावं आणि मतं मागावीत. गेंड्याला लाजवतील. उठून चांबडी पैदा केली मला माहीत नाही ना, काही होतच नाही, काही वाटतच नाही. ते जाहिरातीमध्ये भाताची घडी घालून फिरते. पाहतो बघतो करतो असले शब्द आमच्या कुठे डिक्शनरीमध्ये नाही. बरोबर आहे. पाहतो बघतो करतो असले शब्द नसणारच. ओरबाडतो, लुटतो, कमावतो, खातो हे असलेच शब्द असणार यांच्याकडे. हजारो कोटी रुपये खाल्ले, हजारो कोटी रुपये. पाण्याच्या बाबतीत भ्रष्टाचार केला, रस्त्यांच्या बाबतीत भ्रष्टाचार. आज महाराष्ट्रातले, मुंबई शहरातले, सगळ्या महाराष्ट्रातल्या शहरांचे, महाराष्ट्रातल्या सगळ्या ग्रामीण भागातले सगळे रस्ते खराब. एक रस्ता धड नाही, एक रस्ता नाही धड. मुंबईसह संयुक्त महाराष्ट्रहून आज 54 वर्ष झाली. आम्ही रस्ते नाही देऊ शकलो महाराष्ट्राला, आम्ही पाणी नाही देऊ शकलो, आम्ही वीज लोडशेडिंग चालू आहे. आज महाराष्ट्रामध्ये प्रगती व्हायच्या व्हायच्या पेक्षा आमच्या महाराष्ट्रातले 60-60 हजार शेतकरी आत्महत्या करतायत. आमच्याकडे उत्तम शिक्षण मिळत नाही, व्यवसायभिमुख शिक्षण मिळत नाही, आमच्याकडे नोकऱ्या उपलब्ध होत नाहीत. आणि ज्या होत आहेत त्या आमच्या महाराष्ट्रातल्या मराठी मुलांना कळत नाही आहेत, त्या परप्रांतातल्या लोकांना कळत आहेत, तिथे कळत आहेत, ती मुलं येत आहेत, ते तुमच्या नोकऱ्या घेऊन जात आहेत, पण आमच्या मराठी मुलांना कळायला तयार नाही आहे. काही आस्था नावाची गोष्टच नाही हो यांच्याकडे. बाकीच्या राज्यांमध्ये बघा, त्यांची त्यांची माणसं आपापल्या राज्यातल्या आपापल्या लोकांसाठी केवढे झटत असतात, केवढं काम करत असतात. ही माझी मुलं आहेत, या माझ्या महाराष्ट्रातल्या माझ्या मुली आहेत. महिला संरक्षणाचे विषय आणतात, मला इतकी किळस वाटते या सगळ्या गोष्टींची, विचाराचीच किळस वाटते की महाराष्ट्रामध्ये काय चालू आहे. तर राईट टू पी ही मुवमेंट चालू आहे. राईट टू पी मुवमेंट याचा अर्थ काय? महिलांसाठी म्हणून बाथरूमच्या व्यवस्थेची चळवळ. इतका मागास आहे महाराष्ट्र. म्हणजे आम्ही महाराष्ट्रामध्ये महिलांसाठी म्हणून सार्वजनिक ठिकाणी आम्ही शौचालय नाही उभी करू शकलो, बाथरूमची व्यवस्था नाही करू शकलो आजपर्यंत. ना गर्दीच्या ठिकाणी, ना बागेच्या ठिकाणी, ना रस्त्यावरती, ना अजून कुठे. आणि त्याच्यासाठी काही जण तिथे एक चळवळ चालवत आहेत, राईट टू पी. याच्यासारखी लाजीरवाणी गोष्ट नाही. एका बाजूला आपण सांगायचं की महाराष्ट्रातल्या महिला या खांद्याला खांदा लावून आमच्या बरोबर असतात. या महाराष्ट्रातल्या महिलांना, अत्यंत सक्षम महिला आहेत महाराष्ट्रातल्या माझ्या माता भगिनींना, बाकी गरज नाही आहे एवढ्या गोष्टी. ते मध्यंतरी चालू होतं 33% आरक्षण. अरे तुम्ही आम्ही देणारे कोण आहे ना 33% आरक्षण? महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये, जगामध्ये फक्त 2 जाती, एक स्त्री आणि एक पुरुष. द्यायचंच असेल तर 50% द्या. 33% कोण, तुम्ही कोण ठरवणार आहे 33%? हा आकडा काढला कुठून 33%? मी जो महाराष्ट्राचा विकास आराखडा केलाय त्याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी मी आणल्या आहेत. महिलांच्या संरक्षणाचा विषय, सुरक्षिततेचा विषय, तो सुरक्षितता ही शारीरिक पहिल्यापेक्षा मानसिक पहिली सुरक्षितता महत्वाची आहे आमच्या महिलांची. त्यांना इथून मनातून वाटलं पाहिजे मी सुरक्षित आहे, आणि म्हणून मी त्याच्यासाठी ती योजना आणली.
की ज्या महिलेच्या नावावरती घर होईल त्या घरांना कोणतेही घराचे कर लागणार नाहीत, कोणतेही कर लागणार नाहीत. ज्या घरामध्ये लहानाची मोठी झालेली असते, जिकडे जन्म झालेला असतो, जिकडे वाढलेली असते, ते घर सोडून ज्या वेळेला ती येते त्यावेळेला तिला पहिल्यांदा सुरक्षितता पाहिजे असते की हे घर, या घरातनं मला कोणी बाहेर काढणार नाही, हे घर माझं आहे. मला असं वाटतं की सुरक्षितता तिथून सुरू होते. आज रोजगाराच्या संधीपासून अनेक गोष्टी, अहो त्या सगळं मी सगळ्या आराखड्यामध्ये दिलेलं आहे. आज मी इथे बोरिवलीमध्ये आहे, मी त्याशी कुठे ते कांदिवलीला बोललो ना मी त्या आमच्या नॅशनल पार्कच्या संदर्भात. अहो एवढं नॅशनल पार्क आमच्याकडे आज मध्यात महाराष्ट्राच्या मुंबई शहराच्या मध्यात अख्ख्या जगात. तुम्ही इंटरनेटवरती जात असाल किंवा बघत असाल तर बघा, गुगल अर्थवरती जा, गुगल अर्थवरती. आणि त्या गुगल अर्थवरती गेल्यानंतर तुमच्या लक्षात येईल संपूर्ण जगात, जगात कोणत्याही देशात, कुठच्याही शहरात, कोणत्याही, मी तुम्हाला विश्वासाने सांगतोय, कोणत्याही शहरात, प्रमुख शहरामध्ये कुठेही नॅशनल पार्क नाही जे परमेश्वराने आपल्याला दिलेलं आहे, जे निसर्गाने आपल्याला दिलेलं आहे. पवईला सुरू होतं, पवईला कुठे संपतं, घोडबंदरला संपतं, ज्याला आम्ही बोरिवली नॅशनल पार्क म्हणतो. काय चालू आहे त्या नॅशनल पार्कमध्ये, सगळ्या बाजूनी पोखरत आहेत, सगळ्या बाजूनी पोखरत आहेत, सगळीकडनं खाणकाम सुरू आहे, सगळीकडनं खंट आहेत, झोपड्या उभ्या करतायत नाही तर इमारती उभ्या करतायत, आत आत चाललेत. आणि आमचं नॅशनल पार्क जे निसर्गाने दिलेलं आहे त्या आज कमी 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 व्हायला लागले. आणि नंतर बोंबलतायत बिबळ्या घरात आला म्हणून. इथे राज्य सरकारने लक्ष द्यायचं असतं की ते नॅशनल पार्क आहे, ते जनतेसाठी आहे, लोकांसाठी आहे, तिथे सुखसुविधा उभ्या करायला पाहिजेत. मी जे पर्यटनाबद्दल बोलतोय ते अशा ठिकाणी की ही आमची जंगलं, ही आमची वनविभागाची जमीन, ही लोकांना मोकळी झाली पाहिजे, तिथे लोक गेले पाहिजेत, तिथे तुम्ही सुविधा दिल्या पाहिजेत आणि त्यातनं रोजगार निर्माण झाला पाहिजे. जो या महाराष्ट्रातल्या तरुणाला वाटलं पाहिजे की मला या, मला हा जो मिळतोय रोजगार त्याच्यातनं मला आनंद मिळतोय. आज रोजगार आज महाराष्ट्रातल्या मुलांना हवाय. सगळ्या या क्षणाला माझ्याकडे सगळ्या योजना तयार आहेत. तुम्ही फक्त, मी म्हणते ना, मग तो विजेचा प्रश्न असेल, पाण्याचा असेल, महिलांचा असेल, शेतकऱ्यांचा असेल, तरुणांचा असेल, तरुणींचा असेल, शिक्षणाचा असेल, आरोग्याचा असेल, डम्पिंग ग्राउंडचा असेल, या शहरांच्या इन्फ्रास्ट्रक्चरचा असेल, रचनेचा असेल, रस्त्यांचा असेल, खड्डेमुक्त रस्त्यांचा असेल, जो विचार या महाराष्ट्रामधला आहे त्या सगळ्या गोष्टींच्या योजना माझ्याकडे विकास आराखड्यामध्ये आज या क्षणाला तयार आहेत. या क्षणाला तुम्हाला फक्त एक अंतर कापायचं आहे त्यातलं. ती इच्छाशक्ती माझ्याकडे आहे, आराखडा माझ्याकडे तयार आहे. ती गोष्ट होण्यात फक्त एवढंसं अंतर तुम्हाला कापायचं आहे. आणि ते अंतर म्हणजे तुम्हाला फक्त मतदान करायचं आहे 15 तारखेला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या उमेदवारांना. मी तुम्हाला खरं सांगतो, जर या महाराष्ट्राची सत्ता पूर्ण बहुमतामध्ये जर समजा तुम्ही मला दिलीत, माझ्या हातामध्ये जर ती सोपवलीत, तर बाहेर राहून नाही मी ती सत्ता हाकणार, मी आज जाऊन ती मी सत्ता हाकेन आणि ती तुमच्यासाठी हाकेन. आणि ती जी सत्ता हाकेन ती पैसे कमवायला नाही हाकणार, प्रॉपर्ट्या गोळा करायला नाही हाकणार. या राज ठाकरेला तो छंद नाही आहे आणि गरजही नाही आहे. मला जे करायचं आहे महाराष्ट्रामध्ये, मी पहिल्या माझ्या पहिल्या सभेमध्ये सांगितलं होतं की जगाला हेवा वाटेल असा महाराष्ट्र मला घडवायचा आहे, ते माझं स्वप्न आहे. जे मी जगात मध्ये आजपर्यंत पाहिलंय ते मला महाराष्ट्रामध्ये आणायचंय. आणि होय, हे सहज शक्य आहे, अगदीच शक्य आहे. मी ज्या आराखड्यामध्ये गोष्टी आणलेल्या आहेत, मांडलेल्या आहेत, त्यातली एकही गोष्ट अशक्य नाही, एकही गोष्ट अशक्य नाही. ती सगळी गोष्ट करण्यासाठी म्हणून, त्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी म्हणून
मी मगाशी सांगितल्याप्रमाणे इच्छाशक्ती तर आहेच, माझ्याकडे आराखडा तयार आहे, फक्त तुमचा आशीर्वाद हा मतांच्या रूपाने फक्त उभा राहणं गरजेचं आहे. मी माझ्या मुलाखतीमध्ये सांगितलं, मी काही मुलाखतींमध्ये मी सांगितलं, म्हटलं मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र झाल्यापासून म्हटलं या महाराष्ट्रावरती म्हटलं वेगवेगळ्या राजकीय पक्षांचे प्रयोग चालू आहेत, 54 वर्ष झाली प्रयोग सुरू आहेत आणि महाराष्ट्र खड्ड्यात चाललाय. आजपर्यंत सगळ्या राजकीय पक्षांना संधी दिलीत, राज ठाकरेला देऊन बघा. बर, असलेल्या परिस्थितीपेक्षा अजून मी काय वाटोळं करू शकतो जरा सांगा, काय करू शकतो? पण मी म्हणतोय त्याप्रमाणे जर समजा महाराष्ट्र उभा राहिला तर या महाराष्ट्राचं काय होईल. आणि म्हणून कुठेही तुम्ही गाफील राहू नका. हे जे सगळे आत्ता जे आलेले आहेत ना, प्रत्येक वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये जे उपरे उमेदवार, त्यांच्यापेक्षा हे आमचे स्थानिक सगळे हेच तुमच्याकडे पाहणार आहेत, बाकीचे येतील आणि निघून जातील. आणि म्हणून एका विश्वासाने येत्या 15 तारखेला आपण, मी जसं मी प्रत्येक सभेमध्ये सांगतोय तुम्हालाही सांगतो, या 231 मतदारसंघामध्ये आपण उमेदवार उभे केलेले आहेत, मला प्रत्येक ठिकाणी जाणं अशक्य आहे कारण वेळच नाही आहे. जिथे जिथे जाणं शक्य आहे तिथे तिथे जायचा प्रयत्न करतोय, तिथे तिथे मी बोलायचा प्रयत्न करतोय, भाषण करायचा प्रयत्न करतोय. कुठे 3 मतदारसंघांची कुठे 4 मतदारसंघांची अशा सभा घेऊन मी प्रत्येक ठिकाणी जातोय, पण सगळ्या ठिकाणी जाणं अशक्य आहे, वेळच नाही आहे. आणि म्हणून मी एक जबाबदारी आपल्यावरती पण टाकतो, जशी मतदानाची जशी जबाबदारी टाकली आहे तशी अजून एक जबाबदारी टाकतो, म्हणजे आपले जे कोणी मित्रपरिवार असेल, आपले जे कोणी नातेवाईक असतील, महाराष्ट्रामध्ये असतील, महाराष्ट्रातल्या विविध शहरांमध्ये असतील, कृपा करा आणि त्या सर्वांना आपण नीट सांगा की येणाऱ्या 15 तारखेला इतरांना आजपर्यंत इतकी वर्ष संधी दिलीत, आता फक्त राज ठाकरेला तुम्ही एकदा संधी देऊन बघा. राज ठाकरेचे उमेदवार जिकडे जिकडे उभे आहेत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे, त्या सर्व उमेदवारांना या रे इकडे या, त्या सगळे हे सगळे माझे शिलेदार इकडे उमेदवार म्हणून उभे आहेत. आपण येत्या 15 तारखेला रेल्वे इंजिन या निशाणीवरती बटन दाबून माझ्या महाराष्ट्रातल्या आणि या सर्वांना आपण प्रचंड मताने विजयी करावं असं एक आवाहन करतो आणि आपणा सर्वांची मी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.